काढशील का मुंगाची बजेराणी माझ्यासाठी तू सांग ना. पावसाच्या पाण्यामध्ये मस्तोले हो आता तरी तू चाल ना. नको रे बाबा आभाळ बोलतय वीज घेऊन जाईल मला. मला सर्दी पण होईल खोकला पण होईल कोण येईल घरी कामाला. आता बसाचं काम नाही तुझं खरं नाही कौल लावायचे हाय मला. पावसाच्या पाण्याने कौल गळते ते दिसेना कधी तुला. घरी मुंगाची डाळ नाही चुली लाग नाही मुंगाचे भजे पाहिजे तुला. जातो मी घरावर करतो मी काम आता फक्त सायमंडाची गरज हाय. बस गाडीवर आता चल जाऊ बाकी तू मने काढून आणायचे हाय. माझ्या काळजाची राणी का बर अशी तू रुसून बसलीस हाय. तुझं पैलवान आहे ना घरी तुला काळजी करायचं काही गरज नाही. जातो मी घरावर करतो मी काम आता फक्त सायमंडाची गरज हाय. बस गाडीवर आता चल जाऊ बाकी तू मने काढून आणायचे हाय. नाही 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 त्या 1500 रुपयाला हात नाही लावायचं सांगून देतो तुला. लाडक्या भावाने बहिणीला दिले आहे ते नाही ते कोणाच्या बापाने दिले मला. मला मणी करायचे सोन्याचे मला तोळी करायची चांदीची. मला नेकलेस हवा पेटेचा मला खड्याला पाहिजे सिम कार्डची. माझे स्वप्न हाय लय मोठे मला काय तुझ्या पैशाची गरज नाही. फोनामध्ये तू घुसून राहा तू नेहमी तू राजा तुला बायकोची कदर नाही. जे झाले ते विसरून जाय आता कोणाची करायची फिकर नाही. बस गाडीवर आता चल जाऊ बाकी तू मनी काढून आणायचे हाय. नाही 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 बस गाडीवर आता चल जाऊ बाकी तू मनी काढून आणायचे हाय. नाही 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 जाऊ दे ग बाई तू नेहमी अशीच कंटाळा करत राहते. युट्यूबचे व्हिडिओ पाहून तुम्हाला पण राणी तेच तेच पाहायला लावते. किती छान आहे जीवन आपलं का वर्थ तू अशी करते. तू सुंदर दिसतेस तू छान दिसतेस तू माझ्या लाडाची बायको तू सुंदरी दिसतेस. मला माहिती आहे तू किती काळजी करत माझ्या मनातील गोष्ट तू लवकरच ओळखत. चल जाऊ आपण शॉपिंगला नाही काढत तुझे 1500 चल जाऊ आपण फिरायला. बस गाडीवर आता चल जाऊ पक्केतून मने काढून आणायचे हाय. माझ्या काळजाची राणी का बर अशी तू रुसून बसलीस हाय. तुझं पैलवान आहे ना घरी तुला काळजी करायचं काही गरज नाही. जातो मी घरावर